पाण्याचा एक थेंब तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपत, कमळाच्या पानावर पडला तर तो मोत्यासारखा चमकतो आणि शिंपल्यात पडला तर तो मोतीच होतो। थेंब एकच, फरक फक्त सहवासाचा। नमस्कार मित्रांनो, मराठी संस्कार या चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, आज वाचनात आलेली छान कविता आपल्यासमोर सादर करतो। कवितेचे शीर्षक आहे एक कवी आदित्य, वाचक मराठी संस्कार। एक थेंब पानावर सजलेला, एक थेंब पानावर सजलेला, हिरवळीच्या रंगात हिरवळलेला। एक थेंब अमृत वेलावर लटकलेला, एक थेंब अमृत वेलावर लटकलेला, धरती चुंबनाच्या प्रतीक्षेस ताणलेला। एक थेंब अमळाच्या देठावर आधारलेला, एक थेंब अमळाच्या देठावर आधारलेला, ओघळण्यासाठी मंगलय अशाला हवी त्याला। एक थेंब तळ्यातल्या थेंबा बरोबर मिसळलेला, एक थेंब तळ्यातल्या थेंबा बरोबर मिसळलेला, आपणच तळे झालो या आनंदाने भारावलेला। एक थेंब वाऱ्यात उंच झेपावलेला, एक थेंब वाऱ्यात उंच झेपावलेला, गारव्याच्या शहरा मग त्याने सर्वत्र पांघरलेला। एक थेंब थेंबा थेंबातून बरसलेला, एक थेंब थेंबा थेंबातून बरसलेला, शिस्तीज आहारी मग तरीच्या मर्यादेत सांडलेला। एक थेंब परिश्रमाच्या घामातला, एक थेंब परिश्रमाच्या घामातला, जिंकण्याची उमेद बाळगलेला। एक थेंब कळीच्या गाभाऱ्यातला, एक थेंब कळीच्या गाभाऱ्यातला, तमंगाने तुला तुमलून गेला। एक थेंब ओठाच्या पाकळीतला, एक थेंब ओठाच्या पाकळीतला, गुलाबी नाजूक ओठांशी संवादलेला। आणि एक थेंब अखेर आठवणीच्या स्पंदनातला, आणि एक थेंब अखेर आठवणीच्या स्पंदनातला, ओल्या पापण्या आणि ओल्या खंडातून मना ओलावलेला, ओल्या पापण्या आणि ओल्या खंडातून मना ओलावलेला।